आपण हे मॅगी पकोडे का बनवायचे? कारण मुलं आहे ना असे भाजीचे पकोडे खात नाही. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की मुलांना रमण्यासाठी म्हणजे मुलं खाण्यासाठी मुलांना बोलायचं आपण तुला मी मॅगी पकोडे बनवते आणि तुला शाळेत टिफिनला देते. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. नमस्ते, मी मॅगी पकोडे बनवते आहे. म्हणजे आहे ना हे मॅगी आणले आहे, 11 रुपयाला भेटते बघा मॅगी. ह्याचे मी तुम्हाला ना भजी म्हणजे पकोडे हे करून दाखवते. त्याच्यासाठी हा रवा घेतला आहे, 2 चमचे रवा घ्यायचा आहे, 2 चमचे बेसन घ्यायचा आहे, थोडीशी कोथिंबीर आहे, 1 चमचा मसाला घ्यायचा आहे, अर्धा चमचा जिरं घ्यायचं आहे, अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे. हा कोबी आहे, 1 वाटी बारीक चिरून घेतला आहे, 1 गाजर घेतलाय किसून, 1 शिमला मिरची घेतलाय बारीक चिरून, हे चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे, 1 कांदा घेतलाय कापून, हे पाणी घेतलंय. आता मी पहिला आहे ना हे मॅगी शिजवून घेते आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते. असे मॅगी आहे ना हे सर्व तोडून घ्यायचे. असे हे मॅगी मध्येच पाकिट असतो मॅगी मसाल्याचा, तो आपण त्याच्यामध्ये टाकायचा सगळा. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. आता हे आहे ना गॅस पेटवलाय आणि आता गॅसवर मी शिजायला ठेवलाय. मॅगी मस्त शिजली आहे. आता मी काढून घेते आणि सर्व साहित्य आहे ना मिक्स करते. मॅगी मस्त शिजली आहे. आता याच्यामध्ये आहे ना हे आपल्याला सर्व साहित्य टाकायचं आहे. आपल्याला जसं तिखट पाहिजे असेल ना तेवढं टाकायचं. मुलं लहान घरात खाणारी असतील ना तर त्यांना तिखट नको असेल जास्त तर कमी टाकायचं. अर्धा चमचा जिरा टाकते. प्रत्येक कोणते पण तुम्ही पकोडे बनवले ना तर त्याच्यामध्ये ओवा टाकायचा. त्याच्यामध्ये मीठ टाकते. 2-3 चमचे रवा घ्यायचा. म्हणजे आपली भाजी जशी असेल ना, जेवढी भाजी असेल त्या भाजीच्या हिशोबाने आपण हे वरचं बेसन आणि रवा हे वापरायचं आपण. पहिला 3 चमचे टाकते बेसन आणि लागलं ना तर परत 1 चमचा टाकेन. आता सर्व साहित्य मिक्स करते. आता याच्यामध्ये आहे ना अजून 1 चमचा बेसन घेते. आपण हे मॅगी पकोडे का बनवायचे? कारण मुलं आहे ना असे भाजीचे पकोडे खात नाही. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की मुलांना रमण्यासाठी म्हणजे मुलं खाण्यासाठी मुलांना बोलायचं आपण तुला मी मॅगी पकोडे बनवते आणि तुला शाळेत टिफिनला देते असं म्हणायचं आणि त्यांना असे भाजीचे पकोडे बनवून द्यायचे. नावाला निमित्ताला आपण मॅगी वापरायची. हे मस्त छान मिक्स झालंय. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते. हे पकोड्याचे मिश्रण एकदम मस्त मिक्स झालेलं आहे आणि तेल पण तापायला ठेवलं आहे. असे आपण छोटे छोटे टाकायचे. एकदम मस्त छान झाले आहे आणि असे आहे ना याचा कलर आहे ना जरा गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचे. एकदम मस्त छान झाले आहे. कलर पण एकदम मस्त झाला आहे. असे सर्व फ्राय करून घेते आणि तुम्हाला दाखवते.